गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला नगरीमध्ये राज्य करणारा राजा रघुवीर या रघुवीर राजाचं चरित्र आज तुम्हाला या ठिकाणी कीर्तनामधून ऐकायला मिळणार आहे. परंतु त्या अगोदर आपलं कर्तव्य काय आहे म्हणाल. नमो सद्गुरु तू कया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, उतरे चरण संताजिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार, बाबाजी मनमना दुसरे चरण संताच्या. पंढरीनाथ पांडुरंगाला प्रथम नमन करायचं. कारण काय म्हणाल तर या पृथ्वी तलावर जे काही आपले देव देवत आहेत या सर्व देवांचा राजा परब्रह्म पंढरीनाथ तो पांडुरंग आहे. सर्व देवाचाही देव आणि बळीया माझा पंढरी राव, बळीया माझा पंढरी राव, पंढरी राव. म्हणून त्या पंढरीनाथ पांडुरंगाला प्रथम नमन करणं हे आपलं कर्तव्य आहे बरं का. परंतु पांडुरंगा करू प्रथम नमन आणि दुसरे चरण संताच्या. पहिलं नमन भगवंताला आणि दुसरं चरण संताला का केलं असेल तर संत महात्म्यांनी भगवंताला सांगितलं, देवा तुमचे प्रत्येक भक्त पहिलं नमन तुम्हाला आणि दुसरं चरण आम्हाला करतात, आम्ही काही तुमच्यापेक्षा कमी नाही म्हणे. संत कधीचे कधीचे देवा तुझ्या रे आधीचे, संत कधीचे कधीचे देवा तुझ्या रे आधीचे. आता कीर्तन ऐकणारे भावी भक्त म्हणतील की महाराज अहो संत अगोदर आहे का देव अगोदर आहे. तर जमलेल्या माझ्या समर्थाई वडिलांनो, 10 अवतारामध्ये पाहायला आपल्याला एवढा वेळ नाही बरं का. परंतु अलीकडचं पाहू. ज्या वेळेला अयोध्या नगरीमध्ये राजा दशरथाच्या घरी प्रभू रामचंद्र जन्माला आले, त्यावेळे रामाबरोबर जे संत होऊन गेले ते अंगत तुम्ही होता राम राजा आणि आम्ही वानराच्या भौजा, आम्ही वानराच्या भौजा, आम्ही वानराच्या भौजा, आम्ही वानराच्या भौजा, वानराच्या भौजा, आम्ही वानराच्या भौजा, वानराच्या भौजा, आम्ही वानराच्या भौजा. तुम्ही होता राम राजा आम्ही वानराच्या फौजा. ज्या वेळेला प्रभू रामचंद्राचा अवतार झाला त्यावेळेला राम प्रभू बरोबर जे संत होऊन गेले ना ते अंगत. सांगायचं तात्पर्य एकच आहे की या कलियुगामध्ये जे माळ करी टाळ करी भजन करी मंडळी आहात, राम प्रभूच्या वेळेला आपण सर्व वानर सेना होतो आणि त्यानंतर प्रभू रामचंद्रानंतर 8वा अवतार गोपाल कृष्णाचा झाला.
संत महात्मे सांगतात की भगवंता तुम्ही कृष्ण होते ना, त्यावेळेला आम्ही तुमच्या बरोबर होतो। कोणत्या रूपात? तुम्ही होता कृष्ण कली, आम्ही गोपाळाच्या मेळी। विठ्ठल विठ्ठल गोपाल कृष्णाचा अवतार झाला त्यावेळेला गोपाल कृष्णाबरोबर जे संत झाले ते उद्धव, आणि त्याच गोपाल कृष्णाचा हात राधिकेच्या खांद्यावरती ज्यावेळेला रुक्मिणी मातेने पाहिला त्यावेळेला रुक्मिणी मातेला राग आला आणि रुक्मिणी आईसाहेब रुसून दिंडोरी वनामध्ये गेल्या। भगवंत त्या ठिकाणी रुक्मिणीची समजूत काढण्यासाठी आले आणि त्यावेळेला भीमेच्या पवित्र वाळवंटामध्ये भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता आणि ती सेवा पाहिल्यानंतर साक्षात भगवंत त्या ठिकाणी गेले आणि आवाज दिला, पुंडलिका किती भाग्यवान आहेस तू, तू ही आई वडिलांची सेवा करतो, तुझी भक्ती पाहून मी तुला प्रसन्न झालेलो आहे, माझ्या बरोबर बोल। त्यावेळेला पुंडलिकाने सांगितलं, श्रीहरी तुम्ही साक्षात माझ्या भेटीला आलेला आहात पण तुमच्या बरोबर बोलायला आता मला वेळ नाही। विचारलं देवानी, पुंडलिका तुला वेळ मिळेल त्या वेळेला बोल, पण मी आता थांबू कुठं? एक हात आई वडिलांच्या पायावरती, दुसरा हात बाजूला केला आणि एक विटेचा तुकडा लागला, ती वीट भक्त पुंडलिकाने पाठी मागे फेकली। म्हणून संत महात्मे सांगतात की बाबा पुंडलिका, अरे तुझं धारष्ट किती मोठं आहे, विश्वाचा मालक, ब्रह्मांड चालक, एवढीशा विटेवरती तू उभा केलेला आहे। आयसा कैसा पुंड्या दिट आणि मागे भिरका विली वीट, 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 मागे भिरका विली वीट। आयसा कैसा पुंड्या दिट मागे भिरका विली विट, सांगितलं भगवंता या विटेवरती उभे राहा। आपलं काय आहे की संत कधीचे कधीचे आणि देवा तुझ्या रे आधीचे। सांगायचं तात्पर्य, राम प्रभूच्या वेळेला जे संत झाले ते अंगद, कृष्णाबरोबर संत झाले उद्धव आणि भगवंत विटेवरती त्या पंढरपुरामध्ये उभे राहिले, त्या भगवंताबरोबर जे संत होऊन गेले ते नामदेव राय। संत महात्मे सांगतात की भगवंता राम प्रभूच्या वेळेला आम्ही वानर सेना होतो, कृष्णाच्या वेळेला आम्ही गोप गोपिका होतो आणि आज या 2002 सालामध्ये आज सुद्धा आम्ही तुमच्या बरोबरीत आहे। पण कोणत्या रूपाने? आता प्रस्थान आहे आज माऊलीचं, देहूवरून जगद्गुरु तुकोबा राय, आळंदीवरून संत ज्ञानेश्वर माऊली, हे सर्व मंडळी पंढरपूरला जातात आणि त्या पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी मंडळांच्या बरोबर जे पूर्वीचे अंगद होते, जे उद्धव होते, ते आज या 2002 सालामध्ये देवाच्या बरोबरीत आहे। पण कोणत्या रूपाने हो? तुम्ही उभे विटेवरी आणि आम्ही झालो वार करी, आम्ही झालो वार करी, आम्ही झालो वार करी, आम्ही झालो वार करी, झालो वार करी, आम्ही झालो वार करी, आम्ही झालो वार करी, आम्ही झालो वार करी। तुम्ही उभे विटेवरी आम्ही झालो वार करी, म्हणून संत महिमा हा आगात आहे। भक्त पुंडलिकामुळं ते पंढरपूर वसलेलं आहे। तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा। म्हणून संत महात्मे सांगतात की पुंडलिका किती भाग्यवान आहेस तू, जमलेल्या माझ्या समर्थ आई वडिलांना भगवंत विटेवरती उभे राहिले। किती दिवस झाले हो? एक दिवस झाला का, एक आठवडा झाला, एक महिना झाला का, एक वर्ष झाला असेल? त्यावेळेला आपण पाहण्यासाठी नव्हतो, परंतु प्रत्येक भक्त लोक आज भगवंताच्या आरतीमध्ये गातात, योगे 28 विटेवर उभा, वामांगी रुक्माई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, विठ्ठल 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 विठ्ठल। आणि म्हणून संत महात्मे विचारतात की भक्त पुंडलिका, अरे योगे 28 झाली, आतापर्यंत तुला त्या भगवंताची दया आली नाही का? कैसा म्हणे ना खाली बैस, आणि योगे झाले 28, योगे झाले 28, योगे झाले 28, योगे झाले 28,
कधीचे कधीचे देवा तुझा रे आधीचे पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या म्हणून पहिलं नमन भगवंताला आणि दुसरं चरण संताला करायचं आहे. थोर संताचा महिमा थोर संताचा महिमा कामा म्हणून संत महिमा हा आगात आहे. म्हणून प्रत्येक कीर्तनकार महाराज पहिलं नमन भगवंताला आणि दुसरं चरण संतांना करत असतात. आजच्या या ठिकाणी कीर्तन रूपी घेतलेली सेवा त्या अभंगाचं चरण असं आहे. अयोध्या नगरी रघुवीर राज्य करी. अयोध्या नगरीमध्ये राहणारा राजा रघुवीर, त्या रघुवीर राजाच ऐश्वर होतं किती म्हणाल. 9 लाख त्याचा घोडा दारी वाजत चौघडा वाजत चौघडा वाजत चौघडा वाजत चौघडा 9 लाख त्याचा घोडा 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 दारी वाजत चौघडा वाजत चौघडा दारी वाजत चौघडा 9 लाख त्याचा घोडा दारी वाजत चौघडा दारी वाजत चौघडा दारी वाजत चौघडा. अयोध्या नगरीमध्ये राज करणारा राजा रघुवीर 9 लाख त्याचा घोडा दारी वाजतो चौघडा एवढं मोठं ऐश्वर. आणि या रघुवीर राजाच्या संसारामध्ये जन्माला आलेलं एक कन्यारत्न. परत राजा रघुवीराला मूल बाळ झालं नव्हतं, पण या राजा रघुवीराच्या पोटी जन्माला आलेली मुलगी कशी होती जमलेल्या माझ्या समर्थ आई वडिलांना. अर्धा डझन मुली मागण्यापेक्षा एक मुलगी भगवंताजवळ मागा, पण ती सात्विक असली पाहिजे. सात्विक जर मुलगी तुम्ही देवाजवळ मागितली तर खरोखर ती मुलगी माहेरचा आणि सासरचा दोन्ही पुळ्याचा उद्धार करत असते. म्हणून जमलेल्या माझ्या मातांनो, एक मुलगी देवाजवळ मागा, पण ती मुलगी अशी मागा, आईशी मुलगी देवा देई जशी मीरा मुक्ता बाई जशी मीरा मुक्ता बाई पोटी जन्माला आलेली राजकन्या. त्या राजकन्याच त्या अयोध्या नगरीमध्ये 12व्या दिवशी बारस केलं, नाव चंद्रप्रभा ठेवलं. ही चंद्रप्रभा राजकन्या राजाच्या नावाप्रमाणे या चंद्रप्रभाच स्वरूप होत कसं म्हणाल. जैसी चांदण्याची नभा नाव तिचे चंद्रप्रभा तिचे चंद्रप्रभा प्रमाणे चांदण्यामध्ये शोभून दिसणारी अशी ही चंद्रप्रभा होती. मुलगी 12 वर्षाची झाली आणि रघुवीर राजाने सांगितलं की बाळ चंद्रप्रभा, अगं तुझं लग्न करायचं आहे, माझ्या राजकुळामध्ये तू जन्माला आलेली आहेस, या अयोध्ये नगरीचं राज्य मी तुला कन्यादान करणार आहे. पण चंद्रप्रभा अशी हुशार होती
कारण ज्याप्रमाणे माणसाचं संचित लिहिलेलं असेल त्याप्रमाणे माणसाला घडत असतं. आपण संचित कधी घडवत नाही, पण संचित आपल्याकडून जे जे आहे ते घडून घेत असतं. विठ्ठल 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 विठ्ठल. कारण कुठलीही गोष्ट असेल ही प्रारब्धाशिवाय होत नाही बर का. आणि आपण आपलं प्रारब्ध जर आपण बदलायचं म्हटलं तर ज्याप्रमाणे संचितामध्ये लिहिलेलं लिखाण आहे तेच पूर्ण होत असतं. आणि ते बदलून जर आपण दुसरं काही करायचं म्हटलं तर जमत नाही. संत महात्मे सांगतात, प्रारब्धाशी जोडे धन, प्रारब्धाशी वाढे मान. धन जर माणसाला मिळत असेल, संपत्ती मिळत असेल, प्रारब्धाशिवाय नाही. आणि माणसाला मान जर वाढत असेल तर त्याचं सुद्धा प्रारब्ध असतं बरं का. ज्याप्रमाणे आपण जे कार्य केलेलं आहे त्याप्रमाणे भगवंत आपल्याला सद्बुद्धी देतो. आणि आपण जर दुसऱ्यासारखं काही करायचं म्हटलं तर जमणार आहे का? जमणार नाही. ज्याच्या त्याच्या परिणी, ज्याची त्याची पदवी, ज्याला त्याला साजे. आता आम्ही कीर्तनकार महाराज आहे आणि आम्ही जर विचार केला एखाद्या पिक्चर मध्ये जाऊन आम्ही गाणं म्हणू म्हटलं तर शक्य होणार आहे का? होणार नाही. कारण गायनाचं काम कोकिळा लता मंगेशकरनीच करावं बर का, इतरांचं काम नाही. संत महात्मे सांगतात, कल्पतरु शेजारी निर्गुडीच झाड आणि सागरा पुढे काय ओढ, सागरा पुढे काय ओढ. आणि दुसऱ्याच्या सारखं जर आपलं प्रारब्ध बदलायचं म्हटलं तर ते कधी जमणार नाही. यासाठी फक्त एक दोन मिनिटाचा तुम्हाला दृष्टांत सांगते. थोडं वजन करू. विठ्ठल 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 विठ्ठल. एका गावामध्ये एक बिचारा गरीब शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याने विचार केला की भगवंता, रात्रंदिवस मी शेतामध्ये कष्ट करतो पण माझ्या शेजारची शेती अशी कणस पिकत्यात घनदार कि मक्याच्या कणस सारखं बोरा सारखी त्या ज्वारीला धान्य आहे भगवंता, पण माझ्या शेतामध्ये जर मी ज्वारी पिकली पेरली आणि ती अंगठ्यापेक्षा जास्त कणस मोठी होत नाही. त्यांनी विचार केला की देवा आता काय करावं आणि कुठलं काम आपण करावं. त्यावेळेला हा शेतकरी दिवस मावळायच्या वेळेला गावामध्ये आपला मोक्यावर अशा चौकामध्ये पारावरती बसला. आणि बसला असताना त्या गावामध्ये आषाढ श्रावण महिना चालू, नदीला पूर आलेले आणि एक मासे विकणारा माणूस त्या गावामध्ये आला. आल्यानंतर त्याने आरोळी दिली, मासे घ्या मासे, मासे घ्या मासे. म्हटल्यानंतर जी खाणारी लोक होती त्या माशावाल्याजवळ आली आणि विचारलं, बाबा मासे काय किलो आहेत, आता काय त्याचा भाव असेल ते. त्याने सांगितलं, हे मासे 20 रुपये किलो आहेत. प्रत्येकाने कुणी अर्धा किलो घे, कुणी पावशेर घे, कुणी 1 किलो घे. पूर्ण त्याची टोपली माशाची संपून गेली. आणि जेव्हा त्याची टोपली रिकामी झाली, गिराईक गावामध्ये आपापल्या घरी निघून गेली. आणि हा गरीब शेतकरी माशावाल्याजवळ आला आणि विचारलं, मासेवाले बाबा, मासे किती पैशाचे विकत आणले होते? याने सांगितलं, बाबा मासे विकत आणलेले नाही, नदीला पूर आलेले आहेत. मी नदीला जाऊन मासे धरले आणि हे मासे मी विकले, याला काही मी पैसे खर्च केले नाही. शेतकऱ्याने विचार केला, वा वा, शेती करण्यापेक्षा माशाचा धंदा उत्तम आहे. बिचाराने दुसऱ्या दिवशी घेतला गळ दोरी आणि एका नदीच्या किनाऱ्यावरती जाऊन बसला. हातामध्ये छडी धरली आणि ती दोर पाण्यामध्ये टाकल्यानंतर प्रारब्ध माणसाचं जर अनुकूल असेल तर सर्व काही घडत असत. आता या माशावाल्याला मोठमोठे मासे सापडत होते, पण याचं प्रारब्ध चांगलं नसल्यामुळं बिचारा मासे पकडायला गेला, करगळीपेक्षा लहान मासे त्या गळाला लागू लागले. थोडे फार मासे गोळा केले, गावात विकायला आल्यानंतर फुकट सुद्धा ते मासे घ्यायला कुणी तयार नाही. त्यावेळेला शेतकऱ्याने विचार केला की भगवंता, अरे काय माझं नशीब आहे, खेती करणे गया तो लांगा लुंगा, मछली पकडणे आया तो झांगा झुंगा. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि मग त्यावेळेला यांनी विचार केला की आता आपल्याला काही जमत नाही म्हणून शांत बसला. आणि एकादशीचा दिवस त्या गावामध्ये एक कीर्तनकार महाराज आले. महाराज आल्यानंतर हा बिचारा त्या कीर्तनाला गरीब जाऊन बसला.
महाराजांचं कीर्तन आटोपल्यानंतर प्रत्येक लोक महाराजांच्या दर्शनाला येऊ लागली. कुणी 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये, 50 रुपये दक्षिणा देऊ लागली. सर्व लोक पाया पडून गेले. महाराजांच्या पायाजवळ मोठा असा पैशाचा ढीग लागला. या गरीब तिथून उठला आणि विचारलं, का हो महाराज, तुम्ही थोडा वेळ कीर्तन केले, एवढे पैसे तुम्हाला न मागता मिळाले, तेव्हा कीर्तन करायसाठी काय करावं लागतं? महाराजांनी सांगितलं, बाबा हा आमचा वेश आहे आणि या वेशामध्ये जर कीर्तन केलं, भगवंताचं नामचिंतन केलं, तर लोक पैसे देतात. याने विचार केला, हा उपाय चांगला आहे म्हणे. मग शेती सोडली, गाव सोडलं आणि घोर जंगलामध्ये गेला. महिना 2 महिने केस वाढली, दाढी वाढली, जवळ 1 रुपया होता त्याची काव आणली आणि अंगावरची पांढरी कपडे भगवी केली. ध्यानास्त एका राजवाड्यामध्ये मोठा असा राजशाहीचा असणारा गाव आणि त्या गावाच्या बाहेर वड्याच्या झाडाखाली डोळे झाकून बसला. पण याचं प्रारब्ध असं, आदल्या दिवशी रात्री चोर चोरी करून गावातून गेले आणि राजाने सांगितलं, आपल्या गावामध्ये कोण लबाड ढोंगी साधू जर आला असेल, चोरी करणारा चोर असेल, तर त्याला पकडून आणा. आणि त्यावेळेला हा साधू त्या झाडाखाली बसलेला शिपाई धरण्यासाठी आले आणि या साधू जवळ आले, याला उठवलं आणि सांगितलं, का रे, दिवसा डोळ्या झाकून बसतो आणि रात्रीची चोरी करतो का म्हणे. त्याने सांगितलं, मी चोर नाही. मग काय करायचं? राजाने सांगितलं शिपायांना, या वडाच्या झाडाला याला उलटा टांगा आणि प्रत्येकाने एक एक असल ते तुमच्या हाताने मार लागल तेवढा याला मारा. आणि ज्या वेळेला याला झाडाला उलटा टांगला, सर्व लोक मारून थकले, गावामध्ये निघून गेले. आणि त्याच रस्त्याने एक इस्लाम धर्मातला माणूस आला. त्याने विचारलं, क्यू भाई साधू महाराज, अरे इतर क्यू लटके? याने सांगितलं, क्या कहू म्हणे, खेती करने गए लांगा लुंगा, मछली पकड़ने गए झांगा झुंगा, साधू बन गया तो उल्टा टांगा, विठल विठल विठल. बाबा नाम गोड लाविल भजनाच वेड, प्रारब्धाशी वाढे मान. मग या रघुवीर राजाची राजकन्या चंद्रप्रभा 12 वर्षाची झाली. रघुवीर राजाने लखोटे पाठवले आणि त्या मुलीला ज्या वेळेला राजकुमार पाहण्यासाठी येणार त्यावेळेला मुलीने सांगितलं की पिताजी मी या राजकुमारांशी लग्न करणार नाही म्हणे. त्यावेळेला रघुवीर राजाने विचारलं, बाळ चंद्रप्रभा, वर तुझ्या मनाने शोधणार आहे? हो म्हणे. आणि त्यावेळेला रघुवीर राजा आपल्या मुलीला म्हणू लागला की बाळ चंद्रप्रभा, तू राजकन्या आहेस, असं उग्रटपणाचं बोलणं आपल्याला हे बरं दिसत नाही. त्यावेळेला मात्र हे अगोचरपणाचं बोलणं तू बंद कर. मुलीने सांगितलं, पिताजी तुम्ही म्हणता ना तर ठीक आहे म्हणे. तुमची मुलगी अगोचर करील स्वर्गाचा भ्रतार, करील स्वर्गाचा भ्रतार. रघुवीर राजा म्हणू लागला की बाळ चंद्रप्रभा, अगं स्वर्गातला नवरा तुला मिळणार कसा? आणि त्यावेळेला मात्र चंद्रप्रभाने सांगितलं, पिताजी संचिताचा लिखा कधी न चुके ब्रह्मदिका, ज्याप्रमाणे माझा प्रारब्ध असेल त्याप्रमाणे घडणार आहे. रघुवीर राजाने सांगितलं, बाळ ठीक आहे म्हणे, राजकुळाला शोभण्यासारखी माझी मुलगी फार शाणी आहे. त्यावेळेला चंद्रप्रभा म्हणाली की पिताजी,
तुम्ही म्हणता हे खरं आहे म्हणे, तुमची मुलगी शाणी करील स्वर्गाचा धनी, करील स्वर्गाचा धनी। राजाला राग आला, घोर अरण्यामध्ये राजकन्या चंद्रप्रभाला एक रंग महाल बांधून दिला। मनरंभा नावाची दासी तिच्या सेवेसाठी ठेवली। सांगायचं कारण, संचिताचा लिखा कधी न चुके ब्रह्मदिका। इकडे ब्रह्मदेवाचे मानस पुत्र उद्दालक ऋषी, उद्दालक ऋषीची तपश्चर्या एवढी वाढली आणि त्यांच्या त्या तपश्चर्याचा जो घंटा होता तो देवलोकांमध्ये वाजू लागला। आणि त्यावेळेला मात्र ब्रह्मदेव खाली आले आणि उद्दालक ऋषीला सांगितले की बाळ उद्दालका, अरे तुझ्या नामाचा घंटा स्वर्गामध्ये वाजत आहे पण याचा उपयोग नाही म्हणे। घंटा वाजू न करतो काही आणि तुझा जन्म व्यर्थ आई, तुझा जन्म व्यर्थ आई। उद्दालक ऋषीने विचार केला, पाय धरले आणि विचारलं, तात तुम्ही मला असं का म्हणता म्हणे, मी तर ब्रह्मचारी आहे, मी संन्यासी आहे, मला कधी लग्न करायचं नाही आणि तुमच्या मनात काय आहे ते मला सांगा। त्यावेळेला सांगितलं की उद्दालका, अरे तू जर लग्न केलं नाही, तू जर माझ्या शब्दाला मान्यता दिली नाही तर खरं सांगू बाळ, अरे लग्नाच्या अगोदर तुला मुलगा होईल आणि नंतर का होईना, पण तुला लग्न करावं लागणार आहे। त्यावेळेला उद्दालक ऋषीने विचार केला आणि सांगितलं, दात मी या घोर अरण्यामध्ये राहणार आहे, कुठल्याही स्त्रीच्या तोंडाकडे सुद्धा पाहणार नाही, परंतु ज्याप्रमाणे आपलं संचित आहे त्याप्रमाणे घडत असतं। उद्दालक ऋषी विचारामध्ये बसले की मी एवढा भक्तिवान असताना मला असं का सांगितलं, आणि त्यावेळेला त्यांची काम वासना वाढू लागली आणि त्या काम वासनेमध्ये रेव बाहेर पडल्यानंतर उद्दालक ऋषीने विचार केला की भगवंता हे काय घडलेलं आहे असं। रेव उचलून आपल्या हातामध्ये घेतलं आणि एका फुलामध्ये ते रेव ठेवलं आणि त्या फुलाला वरून दर्भाच्या काड्या गुंढळल्या। गौरी गणपतीच्या वेळेला आपण हराळी म्हणतो, तो दुर्वा असतो त्याला दर्भाच्या काड्या असं म्हणतात, आणि त्या काड्या घेतल्या उद्दालक ऋषींनी आणि त्या फुलाला गुंढळल्या आणि आंघोळीसाठी उद्दालक ऋषी गंगेवरती गेले। पण ही राजकन्या चंद्रप्रभा, हिच्या वडिलांनी घोर अरण्यामध्ये तिला महाल बांधून दिलेला होता आणि त्याच दिवशी चंद्रप्रभाने मनरंभा नावाच्या दासीला सांगितलं की मनरंभा, आज बाई आपल्याला गंगेवरती स्नानासाठी जायचं आहे। गावामध्ये शिपाई लखोट्या घेऊन गेला। चंद्रप्रभाच्या वडिलांना आनंद झाला। गावातल्या चार दासी, चंद्रप्रभा आणि मनरंभा ह्या आंघोळीसाठी गंगेवरती गेल्या। उड्या डोहात टाकल्या आणि जशा मावला या निघाल्या, जशा मावला या निघाल्या, डोहामध्ये त्या आंघोळीला उतरल्या आणि एक पितांबर पांजणीने पांघरून घेतला आणि त्याच गंगेवरती उद्दालक ऋषी आंघोळीसाठी आले। पडलेलं रेव त्या फुलामध्ये ठेवलं, दर्भाच्या काळ्या गुंढळल्या आणि उद्दालक ऋषी गंगेवरती स्नानाला आल्यानंतर ते फूल त्या गंगेमध्ये सोडून दिलं। वाहत आलेलं फूल वाहत्या पाण्याच्या खालच्या बाजूला चंद्रप्रभा आंघोळ करीत होती। चंद्रप्रभाचं लक्ष त्या फुलाकडे गेलं आणि मनरंभा नावाच्या दासीला सांगितलं की मनरंभा, अगं ते पाण्यात जे वाहत आलेलं फूल आहे ना, ते फूल माझ्याकडे आणून दे म्हणे। तेवढं फुल आण मला आणि मला सुवास घेण्याला, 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 मला सुवास घेण्याला। आणि त्यावेळेला मनरंभा नावाच्या दासीने फूल आणलं, चंद्रप्रभाने दर्भाच्या काड्या सोडल्या आणि सोडल्यानंतर वास घेण्यासाठी जेव्हा ते फूल नाकाला लावली आणि नाकाला लावल्यानंतर
त्यामध्ये जे रेव होतं उद्दालक ऋषींचं, ते रेव जे होतं चंद्रप्रभाला शंक आली, चंद्रप्रभाला शंक आली आणि शिंकेसरशी खाक गेली, शिंकेसरशी खाक गेली। वास घेतल्याबरोबर त्या फुलामध्ये असणार उद्दालक ऋषीचं रेव चंद्रप्रभाच्या नाकामधून ते पोटात गेलं। चंद्रप्रभाने फूल फेकून दिलं आणि मनरंभा नावाच्या दाशीला सांगितलं, मनरंभा तू मला फूल आणून दिलं बाई, पण त्या फुलामध्ये काय होतं ते नाकातून माझ्या पोटात गेलेलं आहे, मला आता आंघोळ करायची इच्छा राहिलेली नाही। सर्वजणी उठल्या, गावातल्या दाशी निघून गेल्या, मनरंभा आणि चंद्रप्रभा आपल्या महालामध्ये आल्या। आल्यानंतर एक महिना झाला, दोन महिने झाले आणि तिसरा महिना ज्या वेळेला चंद्रप्रभाला लागला त्यावेळेला चंद्रप्रभाने विचार केला की भगवंता मला लग्न करायचं नाही, वडिलांना मी नकार दिला आणि म्हणून या अरण्यामध्ये मला हा राजमहाल बांधून दिलेला आहे, पण देवा मी पुरुषाची सावली सुद्धा पाहिली नाही, आज 3 महिने झालं माझी मासिक पाळी थांबलेली आहे। भिंतीकडे तोंड केलं आणि चंद्रप्रभा रडत असताना मनरंभा नावाची दाशी आली आणि म्हणू लागली की बाईसाहेब वडील लग्न करत होते, तुम्ही लग्न केलं नाही आणि आज काय तुम्हाला मालकाची आठवण झाली का? त्यावेळेला चंद्रप्रभाने तोंड ओळवलं आणि मनरंभाला सांगितलं की मनरंभा असं म्हणू नको बाई, ज्या वेळेला आपण गंगेवरती स्नानाला गेलो तुला मी फूल मागितलं आणि त्या फुलाचा वास घेतल्यानंतर माझ्या नाकातून पोटात काहीतरी गेलेलं आहे, त्या दिवसापासून मनरंभा माझी मासिक पाळी थांबलेली आहे बाई। आणि त्यावेळेला सांगितलं मनरंभा नावाच्या दाशीला घाम फुटला, बाई साहेब मी तुला सोडून एक क्षण सुद्धा तुम्हाला सोडून कधी दूर गेले नाही आणि तुम्हाला दिवस गेले कसे, 3 महिने झालेच कसे। त्यावेळेला चंद्रप्रभाने सांगितलं की मनरंभा खरं सांगू म्हणे तुला नाही पुरुष पाहिला आणि मला फुलाचा बाधा झाला, मला फुलाचा बाधा झाला। की बाई त्या फुलाचा वास घेतल्यापासून मला दिवस गेलेले आहे। मनरंभा नावाची दाशी म्हणू लागली की बाई साहेब हे जर तुमच्या वडिलांना कळलं तर तुमच्या अगोदर मला मारणार आहेत, काय करायचं। दोघींना चिंता पडली आणि त्यावेळेला चंद्रप्रभाच्या आईने विचार केला, मुलगी घोर अरण्यामध्ये राहते आज मुलीला भेटून यावं। ज्या वेळेला चंद्रप्रभाची आई भेटण्यासाठी आली चंद्रप्रभा भिंतीकडे तोंड करून रडू लागली। आईने विचारलं बाळ चंद्रप्रभा मला पाहिल्यानंतर तू माझ्या गळ्यात पडत होती, आज तू माझ्या बरोबर का बोलत नाही? त्यावेळेला चंद्रप्रभाने विचार केला आणि आईला सांगितलं की आई काय सांगू मी तुला, लाज वाटती मनाला आले तुझ्या गशीनला, आले तुझ्या गशीनला। या घोर अरण्यामध्ये माझ्या वडिलांनी मला ठेवलं पण नाही, गंगेवरती आंघोळीला गेल्यानंतर फुलाचा वास मी घेतला आणि त्यापासून मला दिवस गेलेले आहेत आई, आता मी काय करू? त्यावेळेला चंद्रप्रभाच्या आईला राग आला, गावामध्ये जाऊन आपल्या राजांना सांगितलं। सांगितल्यानंतर रघुवीर राजाचा राग आणावर झाला की भगवंता राजकुळात जन्माला आलेली राजकन्या लग्न न करता मुलगी गरोदर राहिलेली आहे, मला बट्टा लागलेले आहे। रघुवीराजाने तलवार घेतली आणि ज्या वेळेला चंद्रप्रभाच्या महालाकडे आले त्यावेळेला मात्र शिपाई हुशार होता, समोर आला, रघुवीर राजाचे पाय धरले आणि सांगितलं महाराज माझी एक विनंती ऐका म्हणे, तुम्ही जर आता मुलीला मारलं तर मुलगी तुमची मारणारच आहे पण बाल हत्येचं पाप तुम्हाला लागणार आहे, मारू नका तिला, बाल हत्या लागल तुला, बाल हत्या लागल तुला। Yeah.
चंद्रप्रभाला घोड्यावरती घातली. शिपायांनी सांगितलं, राजे हिला मारू नका, आम्ही घोर अरण्यामध्ये नेऊन हिचा शिरच्छेद करतो. शिपायांनी चंद्रप्रभाला घोड्यावरती बसवली आणि ज्या वेळेला आई वडिलांचा राजवाडा सोडून चंद्रप्रभा घोर अरण्याच्या मार्गाने निघाल्यानंतर गावातील माता भगिनी म्हणू लागल्या की बाई, चंद्रप्रभा सारखी मुलगी या पृथ्वी तलावर आता होणार नाही, पण काय तिच्या नशिबी आला असेल. चंद्रप्रभा कुण असं कधी घडणार नाही, कधी पर पुरुषाची हिने सावली पाहिली नाही, पण हिला दिवस कसे गेले असतील. अशी बाई परत या जगामध्ये होणार नाही, अशी बाई होणार नाही. आणि कुठलं दैव करील काही, कुठलं दैव करील काही, शिपायांनी चंद्रप्रभाला घोड्यावरती घातली आणि घोर अरण्यामध्ये जात असताना चंद्रप्रभा मनामध्ये म्हणू लागली की भगवंता, मी कुठलं काही कार्य केलेलं नाही, माझी पापी वासना झाली नाही, पण माझ्यावरती हे काय दिवस आले बाबा. धन्य प्रभू नाथा माझ्यावर वेळ आली आता, धन्य प्रभू नाथा. शिपायाने चंद्रप्रभाला नेली, नेल्यानंतर सांगितलं, बाई साहेब तुम्हाला आम्ही मारणार नाही, आम्ही राजवाड्यामध्ये जातो, पण तुम्हाला एक विनंती आहे, परत आपल्या नगरीमध्ये तुम्ही कधी येऊ नका. चंद्रप्रभाने सांगितलं, बाबा ठीक आहे, मी परत कधी त्या राजवाड्याकडे त्या नगराकडे मी येणार नाही, तुम्ही मला जिवंत सोडलेली आहे, तुमचा आभार मानते. शिपायांनी चंद्रप्रभाला त्या घोर अरण्यामध्ये सोडली आणि रघुवीर राजाच्या नगरीमध्ये शिपाई परतले. त्या घोर अरण्यामध्ये कपिल मुनींना हे सर्व माहीत होतं बर का. कपिल मुनी त्या ठिकाणी आले आणि चंद्रप्रभाकडे पाहिलं. चंद्रप्रभाच्या दोन्ही डोळ्याला अश्रुधारा सुरू होत्या आणि चंद्रप्रभा भगवंताकडे विनंती करत होती की देवा, माझ्याकडून पाप झालं नाही, पण हे माझ्या नशिबाला काय आलेलं आहे. संत महात्मे सांगतात की जे संचितामध्ये लिहिलेलं आहे तो भोग कधी कुणालाही संपलेला नाही, तो भोग भोगूनच सारायचा असतो. म्हणून संत महात्मे सांगतात, संचिताचा लिखा कधी चुके ना ब्रह्मदिका, कधी चुके ना ब्रह्मदिका. चंद्रप्रभाला जवळ घेतली, डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळ रडू नको, चल माझ्या गुंफेला, मी तुला सांभाळतो. आणि त्या वेळेला कपिल मुनीकडे पाहिल्यानंतर चंद्रप्रभाचा आनंद गगनात मावेना की भगवंता, आज ऋषी मला भेटलेले आहेत, आपल्याला महालाला नेत आहेत. चंद्रप्रभा ज्या वेळेला कपिल मुनीच्या पाठीमागं निघाली, डोळ्यातल्या अश्रुधारा पाहिल्या, कपिल मुनीला माहीत असताना सुद्धा विचारलं की बाळ राजकन्या दिसती, सीतेसारखा तुला वनवास कशामुळे आला. त्या वेळेला चंद्रप्रभाने ऋषींना सांगितलं की महाराज, सीता तुम्ही मला म्हणता
सीताची उपमा मला नको आहे म्हणे कशाची म्हणता सीता आणि ऐका माझ्या दैवाची कथा ऐका माझ्या दैवाची कथा ऐका माझ्या दैवाची कथा आणि त्या घोर अरण्यामध्ये ऋषींच्या आश्रमामध्ये चंद्रप्रभा राहू लागली. रोज सकाळी उठणार, झाडलोट करणार आणि ऋषी मुनी आंघोळीहून येत पेरंत त्या ठिकाणी कंदमुळे फळे चंद्रप्रभा गोळा करत होती. असं करता करता 9 महिने 9 दिवस भरले. आईसा म्हणता काळ गेला आणि नेमिला तो दिवस आला, नेमिला तो दिवस आला. चंद्रप्रभाची बाळंतपणाची वेळ जवळ आली आणि अंगणामध्ये चंद्रप्रभा लोळत असताना ऋषी मुलींनी सांगितलं की बाळ, हे पाप आम्हाला लागणार आहे, तू उठ आणि गुंफेमध्ये जा. गुंफेमध्ये जा म्हटल्यानंतर चंद्रप्रभा उठून उभी राहिली आणि त्या गुंफेमध्ये जाणार एवढ्यामध्ये ज्या फुलाचा वास चंद्रप्रभाने घेतलेला होता आणि गुंफेच्या आत जाताना त्या गुंफेच्या बाहेर अंगणामध्ये चंद्रप्रभाला शंका आली आणि त्या वेळेला मात्र शंका आली त्या बाईला आणि शिंकेसरशी पुत्र झाला. शिंकेसरशी पुत्र झाला. नाकाने घेतल्यामुळं नाकामधून पोटामध्ये गेलेलं उद्दालक ऋषीच ते रेव चंद्रप्रभाला शंका आली आणि नाकामधून मुलाचा जन्म झाला. ऋषी मुलींना आनंद झाला आणि सांगितलं, बाई तू सत्य पतिव्रता माऊली आहे, फुलाचा वास घेतल्यामुळं नाकामधून रेव गेलं होतं, बाळाचा जन्म नाकामधून झालेला आहे, आम्ही या मुलाचं नाव ठेवणार. त्या घोर अरण्यामध्ये ऋषी मुलींना आनंद झाला आणि मुलाचा जन्म नाकातून झाल्यामुळं त्या मुलाचं नाव नाशिकेत ठेवलं. हा नाशिकेत ग्रंथातला विषय आहे बर का. आणि चंद्रप्रभाने त्या बाळाला पोटाशी धरलं. ऋषी मुनींचे असणारे ते लंगोट्या घेऊन ज्या वेळेला गंगेवरती धुणं धुण्यासाठी गेली, बाळाला गंगेच्या कडेला ठेवलं आणि बाळ रडू लागल्यानंतर चंद्रप्रभा म्हणू लागली, बाळा तुझ्यामुळं हा वनवास मला आलेला आहे. चंद्रप्रभाला सहन झालं नाही, राग आला त्या बाईला आणि दिलं फेकुनी गंगेला. दिलं फेकुनी गंगेला. दिला फेकुणी गंगेला. गंगेत वाहत गेलेलं मूल उद्दालक ऋषीला सापडलं आणि उद्दालक ऋषीने ते बाळाला घरी नेलं. पाहिलं तर मुलगा माझ्यासारखा आहे. आणि ज्या वेळेला उद्दालक ऋषीच्या पूजेसाठी फुलं आणून देण्यासाठी हा मुलगा ज्या वेळेला गंगेवरती आला, चंद्रप्रभाने पाहिला आणि 12 वर्षानंतर 36 धारा फुटल्या तिला. 36 धारा फुटल्या तिला. विचार केला उद्दालक ऋषीने, सांगितलं बाई मुलगा माझा आहे, ती म्हणाली मुलगा माझा आहे. त्या वेळेला मात्र कपिल मुनी त्या ठिकाणी आले, विचारलं तुमचं लग्न झालं नाही, मुलगा दोघांचा अपी आहे, पण त्या अगोदर तुमचं लग्न करावं लागल. ब्रह्मदेवानी पत्र रघुवीराजाला पाठवलं. रघुवीराजाला आनंद झाला. शिपायांना विचारलं मुलगी मारली का, सोडून दिली राजे, आम्ही सोडून दिली. आणि त्या वेळेला रघुवीराजा हत्तीवरती बसला आणि सर्वत्र अक्षता दिल्या आणि काय सांगितलं, ब्रह्मदेव केला व्याही आणि उद्धव शोभतो जावई. उद्धव शोभ